नमस्कार, मी लतिका। महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला भुगीसाठी लपतबी भाजी बनवून दाखवत आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य, ही वल्ला हरभरा आहे बघा, सोलून घेतलेला आहे, घाटे काढून सोलून घेतलेले आहेत, पावटा आहे सोलून घेतलेला आहे, एक वांग आहे कापून घेतलेलं आहे, चपटा घेवडा आहे, 5-7 घेवड्याच्या शेंगा त्या मी सोलून घेतलेल्या आहेत, एक गाजर आहे बारीक कापून घेतलेलं आहे, त्या लांबडा घेवड्याच्या शेंगा आहेत त्या पण मी नीट करून घेतलेल्या आहेत। ह्याच्यामध्ये पालक आहे आणि मेथी आहे आणि कोथिंबीर आहे। एक कांदा बारीक कापून घेतला आहे, लसूण आलं आणि सुकं खोबरं टेचून घेतलेलं आहे, अर्धा तांबट आहे, हे जिरे मोहरी आहे अर्धा चमचा, कढीपत्ता आहे, थोडीशी हळद आहे, मीठ आहे, हे कारळ्याचं कूट आहे आणि एक चमचा कारळा आणि एक चमचा सफेद तीळ कुटून घेतलेले आहेत, भाजून कुटून घेतलेले आहेत, लाल मिरची पावडर आहे तिखटवाली, शेंगदाणा भाजून कुटून घेतलेले आहेत, फोडणीसाठी तेल आहे, कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया आणि चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी, कढीपत्ता आणि एक कांदा बारीक कापलेला आहे, आपण कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा लाल करून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये खोबरं, आलं आणि लसूण मी टेचून घेतलेलं आहे, 6-7 लसणाच्या कुडे, 1/2 इंच आलं आहे आणि थोडंसं सुकं खोबरं आहे। आता ह्याच्यामध्ये 1/2 तांबट आहे, 1 चमचा हळद आहे, एकदम थोडीशी हळद आहे। आता हे आपण थोडंसं परतून घेऊया चांगलं, टमाटे गळल्यासारखं। टमाटे बघा चांगलं गळलेलं आहे, ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया। तिखटवाली मिरची पावडर आहे, त्यात गरम मसाला वगैरे आहे, सगळं मिक्स करून घेऊया आणि 1 चमचा कारळे आणि 1 चमचा सफेद तीळ मी भाजून कुटून घेतलेले आहेत। भुगीसाठी ना ते टाकायचं असतं, जरुरी असतं ते दोन्ही पण। आता थोडेसे शेंगदाण्याचं कूट चांगलं भाजलेले आहेत शेंगदाणे आणि कुटून घेतलेले आहेत। आता हे भुगीचं साहित्य बघा, 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। तुमच्या आवडीप्रमाणे ह्यात वाटाणे बटाटे टाकले तरी चालते, आमच्या भागालाही एवढंच टाकतात त्यामुळे मी एवढंच टाकतो। ह्यात चाकवतची भाजी टाकतं, पण इथे चाकवतची भाजी भेटत नाही, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। चव्यानुसार मीठ, चांगलं मिक्स करून घेतलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपण लपतबी बनवायची आहे आपल्याला, तर त्यासाठी आपण पाणी टाकून घेऊया। एक ग्लास पाणी ओतलेलं आहे मी, आपण अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया। 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे। आता हे गॅस फास्टच आहे, आता हे आपण एवढं शिजून देऊया चांगलं। भाजी बघा चांगली उकळलेली आहे, आता आपण हिला चांगली शिजून देऊया। 5 ते 10 मिनटं आपण चांगली शिजून देऊया हिला। भुगीची भाजी बघा ही झालेली आहे, आपण बघूया शिजली का, चांगली शिजलेली आहे बघा। देठाची भाजी असं केली की नाही की होती, तर भाजी शिजलेली आहे। ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि एकदम अशी रस्सा भाजी ही चांगली झालेली आहे भातावर वगैरे खायला। जर तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर भी करा।